हॅलो फ्रेंड्स, आज या सेशनमध्ये आपण हायड्रोडायनॅमिक्स म्हणजेच फ्लुइड डायनॅमिक्सचा एक सुरुवातीचा भाग डिस्कस करणार आहोत. आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड थोडक्यात फ्लुइड मेकॅनिक्समध्ये आत्तापर्यंत पाहिलं आहे. फ्लुइड स्टॅटिक्स म्हणजे फ्लुइड स्थिर अवस्थेत स्टेशनरी अवस्थेत असताना त्याचं फिजिक्स काय सांगतं. सो त्यामध्ये बेसिकली आपण फ्लुइड प्रेशर, सरफेस टेन्शन, कॅपिलॅरिटी या फ्लुइडच्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आपण डिस्कस केल्या. आपण बघितलं फ्लुइड ज्यावेळेस साठवलं जातं म्हणजे पर्टिक्युलरली लिक्विड, सो एक कॉन्स्टंट प्रेशर त्याच्यावरती ॲक्ट होत असतं. अँड ऑन अकाउंट ऑफ दिस प्रेशर ते फ्लुइड जर त्याला संधी मिळाली तर इट फ्लोज, राईट. सेकंडली आपण बघितलं लिक्विड फ्लुइड पर्टिक्युलरली त्यात एक गुणधर्म दिसून येतो सरफेस टेन्शन, बिकॉज the molecules, the particles in the surface film and or on the surface of the liquid, they are acted upon by the downward forces, and therefore the surface membrane act as a stretch surface act as a stretch membrane. It exhibit the property of surface tension आणि तिचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आपण डिस्कस केलं. दुसरीकडे प्रेशर मॅच करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण एखादी युनिफॉर्म डायमीटरची ट्यूब जर आपण त्या लिक्विडमध्ये बुडवली, लिक्विड जर पार्शली वेट किंवा फुल्ली वेट करणारा असेल तर त्या केसमध्ये ते लिक्विड त्या ट्यूबमध्ये राईज होतं, किंवा जर लिक्विड पार्शली वेट करणारं किंवा वेट करणारं नसेल, मर्क्युरीसारखं लिक्विड असेल तर लिक्विड फॉल होतं. याचे प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स आपण बघितले. सो हा झाला फ्लुइड स्टॅटिक्सचा भाग. मग आता ज्यावेळेस हेच फ्लुइड अंडर द ॲक्शन ऑफ प्रेशर, अंडर द ॲक्शन ऑफ फोर्स अँड ऑब्वियसली ड्यू टू द ग्रेडियंट, नॅचरल फ्लोच्या बाबतीत मी बोलतोय, व्हायला लागतो, फ्लो व्हायला लागतो फ्रॉम वन पॉईंट टू द अनदर पॉईंट, फ्रॉम पॉईंट ऑफ हायर एनर्जी टू द पॉईंट ऑफ लोअर एनर्जी. आपण म्हणतो फ्लुइडचा फ्लो सुरू झाला, राईट. मग आता फ्लुइड फ्लोमध्ये शिकायसारखं काय आहे. से आपण सायन्स शिकत असताना सुरुवातीला त्याचा एक मूलभूत कन्सेप्टपासनं तर अगदी होणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा आपण अभ्यास करत असतो, ठीक आहे. एक डिटेल स्टडी ज्याला म्हणतो आपण, आणि त्यावेळेस आपण कदाचित त्याच्या ॲप्लिकेशनचा विचार करत नाही. सो वी ओनली कीप ऑन स्टडिंग द डिफरंट फिनॉमिना, द डिफरंट प्रॉपर्टीज, डिफरंट आस्पेक्ट्स, डिफरंट बिहेवियर, जस्ट टू अंडरस्टँड व्हॉट इज हॅपनिंग देअर, राईट. आणि मग हे शिकत असताना आपल्याला सर्वप्रथम प्रॉपर्टीज कळतात, त्या प्रॉपर्टीजमध्ये होणारे बदल कळतात, का होतात, कुठल्या पॉईंटला होतात, हे आपल्याला त्यातनं मिळत जातं आणि मग आपल्याला ॲप्लिकेशन सुचतात, राईट. सो फ्लुइड फ्लोचंही असंच आहे. आपण जर बघितलं की पाणी जर एखाद्या आपण इन्क्लाइन सरफेसवरून पाणी सोडलं तर ते ताबडतोब वाहत जातं आहे. ते जर आपण मध किंवा एखादा घट्ट पदार्थ सोडला तर तो फार स्लोली वाहतोय. मग असं का होतं हा प्रश्न आपल्याला पडतो. मग आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या प्रयत्नात आपल्याला त्याचे एखादा गुणधर्म कळतो. त्याचा उपयोग मग आपण हायड्रोडायनॅमिक्समध्ये ज्यावेळेस आपण मशिनरी डेव्हलप केल्या, मग कुठलं ऑइल वापरायचं, कुठलं ऑइल नाही वापरायचं, तर अशा अनेक गोष्टी आपल्याला सुचत जातात, राईट. सो ह्या स्टेजला 12वी सायन्समध्ये आपलं एम पाहिजे टू अंडरस्टँड द फ्लुइड फ्लो. हा फ्लुइड फ्लो काय आहे. पुढे तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये गेले किंवा फिजिक्सच्या हायर स्टडीजसाठी तुम्ही पुढे प्रयत्न केला तर इन दॅट केस मे बी तुम्हाला त्याचं ॲडव्हान्स नॉलेज मिळेल, त्याचं मॅथमॅटिक्स आणखी डिटेलमध्ये कळेल, अँड देन यू विल एबल टू डेव्हलप मशिनरीज, डेव्हलप डिफरंट कन्सेप्ट बेस्ड ऑन दी थिअरी. सो दॅट शुड बी युअर purpose, right? So to understand the flow, fluid flow, what one should understand is what are the terminologies, what are the basic terms in the fluid flow. मग आपण इमॅजिन करूया की एक अशी ट्यूब आहे ऑफ व्हॅरिंग क्रॉस सेक्शन, आपण पाईप म्हटलं तरी चालेल, त्याच्यातून फ्लुइडचा फ्लो होतोय, ठीक आहे. मग याला आपण ट्यूब ऑफ फ्लो म्हणू, याला आपण म्हणू ट्यूब ऑफ फ्लो, राईट. आता फ्लुइड सपोज ह्या इमॅजिनरी लाईन्स, फ्लुइडचे पार्टिकल ह्या इमॅजिनरी लाईन्सच्या अलॉंग फ्लो होत आहेत असं जर आपण कन्सिडर केलं तर त्याला आपण फ्लो लाईन्स असं म्हणू शकतो, फ्लो लाईन्स. आणि हे जे एरियाज आहेत पाईपचा एरिया, हा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, राईट. आता ह्या टर्म्स आपल्याला कामं येतील व्हेन वी टॉक अबाउट द टाइप्स ऑफ फ्लो, when we talk about different properties like velocity, pressure, which are the measurable properties basically,
So we'll take help of these things, right? So आपल्याला बेसिकली फ्लुइड फ्लोमध्ये म्हणजे हायड्रोडायनॅमिक्समध्ये किंवा फ्लुइड डायनॅमिक्समध्ये फ्लुइडचा पहिला टाईप समजून घ्यायचा आहे आणि तो टाईप फ्लुइडचा कशा प्रकारे ठरवला गेला, राईट, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, फ्लुइडचे बेसिकली 2 टाईप्स वाटतात. एक तसे आता फ्लुइडचे म्हणजे मूलभूत 2 टाईप्स आहे, मग त्याला भरपूर पुढे नावं तयार होतात. सो मूलभूत 2 टाईप्स आहेत, स्ट्रीमलाईन फ्लो किंवा लॅमिनार फ्लो आणि दुसरा टर्ब्युलंट फ्लो. सो नावातच सगळं काही आहे. स्ट्रीमलाईन फ्लो ज्यामध्ये ह्या ज्या मेजरेबल प्रॉपर्टीज आहेत फ्लुइडच्या, प्रेशर, व्हेलॉसिटी, ॲट एनी पॉईंट त्या कॉन्स्टंट असतात. म्हणजे तो फ्लो स्टेडी फ्लो असतो, राईट. व्हेलॉसिटी और प्रेशर डज नॉट चेंज विथ रिस्पेक्ट टू द space or with respect to the different points, with respect to time as well, that remains constant throughout the flow. Secondly, हा जो स्ट्रीमलाईन फ्लो असतो, ह्या स्ट्रीमलाईन फ्लोमध्ये ह्या ज्या फ्लो लाईन्स असतात किंवा फ्लुइडचे जे लेयर्स असतात हे सिस्टमॅटिकली पुढे सरकत जातात. स्ट्रीमलाईन्स दे नेवर इंटरसेक्ट इच अदर, दे आर ऑलवेज पॅरलल टू इच अदर इन केस ऑफ ए स्ट्रीमलाईन फ्लो और लॅमिनार फ्लो. नदी जर फुल भरून वाहते, संत वाहते, तर तो स्ट्रीमलाईन फ्लो गृहीत धरला जातो. आपल्या ब्लड कॅपिलरीजमधनं आपल्या शरीरात ज्या काही पाईपलाईन्स आहेत टू कॅरी द ब्लड, त्यातला फ्लो स्ट्रीमलाईन आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे पाईप फ्लोईंग फुल इज अ एक्झाम्पल ऑफ स्ट्रीमलाईन और लॅमिनार फ्लो. मग ही जी स्ट्रीमलाईन आहे बेसिकली, ही स्ट्रीमलाईन इज नथिंग बट द कर्व. इट इज अ इमॅजिनरी कर्व. आपण एक कर्व इमॅजिन करून चालतो फ्लुइड फ्लोमध्ये, का ज्या कर्वला ॲट एनी पॉईंट आपण टँजंट जर मारली तर that tangent always points in the direction of flow of fluid. म्हणजे आपल्याला फ्लुइडची डायरेक्शन मिळते त्या टँजंटवर. नाउ इन केस ऑफ लॅमिनार और टर्ब्युलंट फ्लो द स्ट्रीमलाइन्स आर कन्सिडर्ड टू बी स्ट्रेट, राइट, इन केस ऑफ लॅमिनार और स्ट्रीमलाइन फ्लो. नाउ इन केस ऑफ टर्ब्युलंट फ्लो द स्ट्रीमलाइन्स आर नॉट ऑलवेज स्ट्रेट, दे इंटरसेक्ट ईच अदर. ड्यू टू इंटरसेक्शन एडीज आर फॉर्म. सो आपण ज्याला भोवरे म्हणतो ना पाण्यातले, ते तयार होतात. अगेन इन केस ऑफ टर्ब्युलंट फ्लो the velocity, the pressure does not remain constant at all the points, it keeps on changing, so it is unsteady flow, right. So loss of energy takes place, so fluid friction तिथे दिसून येतं. सो आपल्याला ही थेअरी आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे की स्ट्रीमलाईन फ्लोच्या प्रॉपर्टीज काय, लॅमिनार फ्लोच्या प्रॉपर्टीज काय आणि तुमच्या टर्ब्युलंट फ्लोच्या प्रॉपर्टीज काय. तर याच्यावर बोर्डाचा जर साधा प्रश्न बघितला तर डिफरन्शिएट बिटवीन स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो, डिफरन्शिएट बिटवीन लॅमिनार फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो, एक 3-4 पॉईंट तुम्हाला त्यात ते लिहिता आले पाहिजे मी जे सांगितले ते. मग आपण मुळात ठरवतो कसं, कुठल्या बेसिसवर की हा फ्लो स्ट्रीमलाईन आहे की टर्ब्युलंट आहे. ठीक आहे, नुसतं बघून आपण जजमेंट घेऊ शकतो, बट व्हॉट इज द सायंटिफिक बेस फॉर दॅट, अँड दॅट इज नथिंग बट द क्रिटिकल व्हेलॉसिटी, राईट. सो क्रिटिकल व्हेलॉसिटी पेक्षा जर फ्लुइडची व्हेलॉसिटी कमी असेल, लेस असेल, सो इन दॅट केस त्या फ्लोला आपण स्ट्रीमलाईन किंवा लॅमिनार फ्लो म्हणू शकतो. अँड व्हेन द व्हेलॉसिटी ऑफ फ्लो इज मोर दॅन द क्रिटिकल व्हेलॉसिटी देन इट बिकम्स टर्ब्युलंट फ्लो, राईट. मग आता ही जी क्रिटिकल व्हेलॉसिटी टर्म आहे, मुळात ही क्रिटिकल व्हेलॉसिटी टर्म किंवा ही क्रिटिकल व्हेलॉसिटी मोजली कोणी, ही टर्म आली कशी, तिचं मॅथमॅटिक्स काय, तिचा फॉर्म्युला काय, इथं आपल्याला थोडासा इंटरेस्ट डेव्हलप होईल. तर रेनॉल्ड नावाच्या शास्त्रज्ञाने ही टर्म आणली, राईट. सो आपल्याला सुरुवातीला चॅप्टरच्या फ्लुइड डायनॅमिक्सच्या भागामध्ये, हायड्रोडायनॅमिक्सच्या भागामध्ये हेच दिलंय की फ्लुइड फ्लो म्हणजे फ्लुइड ज्यावेळेस पोझिशन चेंज करायला लागते, फ्लुइडचे पार्टिकल मूव्ह व्हायला लागतात इन द डायरेक्शन ऑफ अप्लाइड फोर्स, इन द डायरेक्शन ऑफ ड्यू टू ॲक्शन ऑफ प्रेशर, देन वी से द फ्लुइड इज फ्लोईंग. आता फ्लुइड फ्लोमध्ये क्लिअर कट देर आर 2 टाइप्स ऑफ फ्लो, लॅमिनार फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. द डिफरन्स बिटवीन देम इज क्लिअर टू यू नाव. नाउ लेट अस अंडरस्टँड द टर्म critical velocity. So now let us imagine the flow of fluid through a small tube of diameter d. Reynolds performed certain experiment and arrived this conclusion that Vc, that is critical velocity, is equal to Rn into eta divided by rho into d. Here Rn is nothing but Reynolds number. Rn is Reynolds number. Then eta is coefficient of viscosity, rho is density of liquid which is flowing through that
tube flowing through that pipe, and d is diameter of that tube or pipe. Okay. So during his experiment, he took a small tube and he allowed fluid to flow through it, and then he established the relation Vc is equal to Rn eta divided by rho d. So from this formula we can calculate the critical velocity. Now to define critical velocity, what we can say is the velocity below which the flow is streamlined and the velocity above which the flow is turbulent is called as critical velocity. Or simply, तुमच्या पुस्तकाच्या language मध्ये what we can say, the velocity beyond which the flow converts from streamlined to turbulent is called as critical velocity. एक 2 मार्काचा प्रश्न आहे. The formula वरून तुम्ही तिचे if you know the Reynolds number, coefficient of viscosity, rho and d, you can calculate the critical velocity. आता हाच फॉर्म्युला जर आपण ऍडजस्ट केला ना असं लिहिला, Rn is equal to Vc into rho into d divided by eta. So we'll get formula for Reynolds number. मग इथं बोर्ड प्रश्न विचारलं तुम्हाला, what is Reynolds number? What is its physical significance? So Reynolds number is a dimensionless number obtained by Reynolds to decide the type of flow. This is a simple definition of Reynolds number. It is given by Rn is equal to Vc into rho into d divided by eta, where Vc is critical velocity, rho is density of liquid, d is diameter of tube, and eta is coefficient of viscosity. Now what is the physical significance? See, for different value of critical velocity, if we find Reynolds number is less than 1000, then the flow is said to be laminar or streamlined flow. म्हणजे तुम्ही म्हणू शकता का स्ट्रीमलाइन किंवा लॅमिनार फ्लो साठी रेनॉल्ड्स नंबर किती असतो? इट इज लेस दॅन 1000. इफ इट इज ग्रेटर दॅन 2000, then the flow becomes turbulent. Then we can say for turbulent flow Reynolds number is greater than 2000, right? मग आता प्रश्न पडेल का what happens in between 1000 and 2000? जर रेनॉल्ड्स नंबर 1000 आणि 2000 च्या मध्ये लेटेस्ट से 1500. So that is the situation where the streamlined flow is about to convert into turbulent flow. Again, it depends the amount of fluid, then the surface on which the fluid is flowing and all. So that is transition flow. त्याला आपण ट्रान्झिशन फ्लो म्हणू शकतो. म्हणजे समजा तुम्हाला प्रश्न विचारला व्हॉट इज रेनॉल्ड्स नंबर, व्हॉट इज इट्स फिजिकल सिग्निफिकन्स, तर तुम्ही त्याला त्याची एक डेफिनेशन तयार करा. इट इज द नंबर विच डिसाइड्स द टाइप ऑफ फ्लो. इट इज गिवन बाय द फॉर्म्युला. इट इज डायमेन्शनलेस फिजिकल क्वांटिटी. Then if it is less than 1000, flow is streamline or laminar. If it is in between 1000 to 2000, flow is transition flow. And if it is greater than 2000, then the flow is turbulent flow. So हा तुमचा प्रश्न तयार होईल. MCQ पॉइंट ऑफ व्ह्यू ने हे 3 MCQ रेनॉल्ड्स नंबरच्या बेसवर, रेनॉल्ड्स नंबरच्या फॉर्म्युल्यावर कॅल्क्युलेशनचा MCQ. If Reynolds number is given, any missing value you can find out. तो MCQ तयार होईल. क्रिटिकल वेलोसिटीवर बोर्डाचा प्रश्न, व्हॉट इज क्रिटिकल वेलोसिटी, व्हॉट इज इट्स फिजिकल सिग्निफिकन्स. सो फिजिकल सिग्निफिकन्स इज इट डिसाइड्स द टाइप ऑफ फ्लो. देन इट्स फॉर्म्युला, यू कॅन प्रॅक्टिस द कॅल्क्युलेशन बेस MCQ ऑन दिस, राईट. सो हा झाला एक इंट्रोडक्शनचा भाग फ्लुइड डायनॅमिक्सचा. सो फ्लुइड लाईन्स आपण जर क्लिअरली बघितल्या तर स्ट्रीमलाइन फ्लोमध्ये पॅरलल असतात. दे नेवर इंटरसेक्ट इच अदर. क्रिटिकल वेलोसिटीची व्हॅल्यूपेक्षा फ्लोची वेलोसिटी लेस असते. अशा प्रकारे फरक करून तुम्ही तो एक क्वेश्चन करू शकता. आता इथे एक टर्म आली विस्कॉसिटी. नाउ टू अंडरस्टँड द फ्लुइड डायनॅमिक्स थरली and in future to apply the concept of fluid dynamics properly, one must understand the laws governing the fluid dynamics, right? So fluid dynamics किंवा hydrodynamics ची laws तुम्हाला समजून घ्यावे लागतील. सी फिजिक्स हा विषय बरोबर चॅप्टर तुमचा असा मध्यावर आला, थोडासा त्यात टर्म्स इन्वॉल्व झाल्या तर एक लॉ तुमच्या समोर येतो. तुम्ही आठवा, अगदी रोटेशनल मोशन चॅप्टर आठवा किंवा कुठलाही चॅप्टर आठवा, देर आर लॉज. सो इथे देखील लॉज आहे. सो लॉज गव्हर्निंग फ्लुइड डायनॅमिक्समध्ये पर्टिक्युलरली काय काय आहे जे आपल्याला शिकायचं आहे पुढच्या काही सेशनमध्ये. लाईक न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी आहे, स्टोक्स लॉ आहे, त्यानंतर बर्नौलीज थेरम आहे, कंटिन्युटी इक्वेशन आहे. आणि हे लॉ समजले की आपल्याला ॲप्लिकेशन समजतं. मग हे लॉ समजून घेण्यासाठी आपल्याला फ्लुइडची मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉपर्टी इथे समजून घ्यायची आहे आणि ती म्हणजे विस्कॉसिटी. मी मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे का आपण जर एखाद्या इन्क्लाइंड सरफेसवर पाणी ओतलं
तर ते भरकेन निघून जाईल आणि त्याच्या तुलनेत जर आपण मध ओतलं तर त्याला वेळ लागेल. मग ह्या दोन्ही लिक्विडमध्ये हा फरक का? तर त्याचं कारण आहे की लिक्विड ज्यावेळेस एखाद्या सरफेसवरून फ्लो होत असतं त्यावेळेस दोन प्रकारचं फ्रिक्शन त्याच्या फ्लोला विरोध करतं. एक त्याच्या आतमध्ये फ्रिक्शन असतं, फ्लुइड फ्रिक्शन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे लिक्विडचे लेयर्स एकमेकावर घसरत पुढे फ्लो होत असतात. लिक्विडचा फ्लो कसा होतो? एक लेअर दुसऱ्या लेअरवर स्लाइड होत असतो. मग त्या दरम्यान जर फ्रिक्शन जास्त असेल तर तो वरचा लेअर स्लाइड व्हायला थोडासा वेळ लागणार ॲज कम्पेअर टू लोअर लेअर, राईट. मग आता ज्या फ्लुइडमध्ये हे फ्लुइड फ्रिक्शन जास्त आहे ऑब्विसली त्याला विस्कॉसिटी जास्त आहे. अँड अगेन द फ्लुइड ऑल्सो हॅव सम फ्रिक्शन विथ द सराउंडिंग ऑल्सो. सो हा कंबाईन इफेक्ट फ्लुइडचा फ्लो फास्ट स्लो अशा प्रकारे करत असतो आणि हा जो कंबाईन इफेक्ट आहे त्याला आपण विस्कॉसिटी म्हणतो. सो लेट अस फर्स्ट डिफाइन द विस्कॉसिटी ऑफ फ्लुइड. सो व्हॉट वी कॅन से अबाउट द विस्कॉसिटी ऑफ फ्लुइड इज इट इज द प्रॉपर्टी ऑफ ए फ्लुइड बाय व्हर्च्यू ऑफ विच द फ्लुइड अपोजिट्स टू फ्लो. फ्लुइड फ्लोला ज्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने ज्या प्रॉपर्टीच्या जीवावरती विरोध करतो त्या प्रॉपर्टीला म्हणतात विस्कॉसिटी. मग ही झाली थेरॉटिकल डेफिनेशन. वी हॅव टू ऑब्टेन द फॉर्म्युला फॉर द विस्कॉसिटी अँड we'll get that formula from Newton's law of viscosity. मग आता न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी समजून घेण्यासाठी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट शिकावं लागेल. ती म्हणजे हा फ्लो ज्यावेळेस होत असतो फ्लुइडचा टर्ब्युलंट किंवा तुमचा स्ट्रीमलाईन फ्लो ओव्हर दी सरफेस त्यावेळेस ॲक्च्युली काय घडतं हे आपण डायग्रॅमॅटिकली समजून घेऊ. ठीक आहे. सो तुमच्यासमोर काही डायग्राम्स आहेत. सो फ्लुइड्स जे विस्कस असतात ज्याला विस्कॉसिटी असते त्याचा फ्लो जर आपण इमॅजिन केला तर इट इज समथिंग लाईक दिस. इथे नदीच्या पाण्याचं उदाहरण फिट बसतं. सी नदीचं जर तुम्ही फ्लो अभ्यास केला तर नदीच्या काठाचं जे पाणी असतं कडेचं बँकचं जे पाणी ते सेंटरच्या पाण्यापेक्षा कमी व्हेलॉसिटीने फ्लो होत असतं. म्हणजे सेंटरला नदीचं स्पीड जास्त असतं. सो लेट अस इमॅजिन हे दोन टोकाचे लेयर्स आहेत आणि हा मधला लेअर आहे. तर विस्कस फ्लुइडमध्ये काय होतं? फ्लुइड ज्यावेळेस फ्लुइडचे लेअर ज्यावेळेस एकमेकावर फ्लो होत असतात त्या ठिकाणी फ्लुइड फ्रिक्शन होतं आणि फ्लोला थोडासा विरोध निर्माण होत असतो. हे पर्टिक्युलरली विस्कस फ्लोमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि लिक्विडच्या बाबतीत याला मेनली कारण असतं कोहेसिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, राईट. आता तेच जर एखादं नॉन विस्कस फ्लुइड बघितलं तर या सगळे लेअर एकाच सेम व्हेलॉसिटीने जात असतात. त्यामुळे तिथे फ्लुइड फ्रिक्शनचा विषय येतच नाही. तिथे नॉन विस्कसच म्हणले म्हणजे विस्कॉसिटी आपण 0 म्हणलं. बट दिस हॅपन्स ओनली इन केस ऑफ आयडियल फ्लुइड, राईट. आता हेलियमचं जर उदाहरण घेतलं लिक्विड हेलियमचं तर त्याच्या बाबतीत आपल्याला ते बघायला भेटतं. बाकी फॉर ऑल अदर लिक्विड्स यू कॅन सी देर इज सम अमाऊंट ऑफ विस्कॉसिटी इन द लिक्विड. मग आता हे झालं बेसिक नॉन विस्कस आणि विस्कस मधला डिफरन्स समजून घेण्यासाठी. आता आपल्याला इथे एक टर्म शिकायची आहे ती म्हणजे व्हेलॉसिटी ग्रेडियंट. व्हेलॉसिटी ग्रेडियंट. आता व्हेलॉसिटी ग्रेडियंट म्हणजे काय? रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स. ही झाली त्याची मॅथमॅटिकल डेफिनेशन. रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स इज कॉल्ड एज व्हेलॉसिटी ग्रेडियंट. पण ती टर्म इथं कशी आली ते समजून घेण्यासाठी आपण फ्लुइडचा फ्लो जर आपण इमॅजिन केला तर फ्लुइडचा सर्वात खालचा लेअर जो आहे जो ह्या स्टेशनरी सरफेसहून वाहतोय. स्टेशनरी सरफेस, ठीक आहे. सो तो लेअर एका पर्टिक्युलर व्हेलॉसिटीने वाहत असतो. त्याच्या वरचा लेअर थोडासा जास्त व्हेलॉसिटीने वाहतो, त्याच्या वरचा लेअर थोडासा जास्त आणि सगळ्यात वरचा लेअर जो आहे तो सर्वात जास्त व्हेलॉसिटीने वाहत असतो. मग आता इथे बघितलं आपण समजा ह्या लेअरची व्हेलॉसिटी मी व्ही घेतलेली आहे तर याच्या वरच्या लेअरची व्हेलॉसिटी येईल व्ही प्लस डी व्ही आणि खालच्या लेअरची व्हेलॉसिटी येईल व्ही मायनस डी व्ही. मग त्याला करस्पॉन्डिंग त्या लेअरचं डिस्टन्स जर बघितलं आपण फ्रॉम दी स्टेशनरी सरफेस यू कॅन सी this layer is at a distance of x. This is x minus dx and this is x plus dx. म्हणजेच व्हेलॉसिटी मध्ये ही जी इन्क्रीज होती फ्रॉम लोअर लेअर टू अप्पर लेअर किंवा ही जी डिक्रीज होती फ्रॉम अप्पर लेअर टू लोअर लेअर दॅट इज विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स. मग हा जो डेरिव्हेटिव्ह आहे हा जो चेंज आहे चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज व्हेलॉसिटी ग्रेडियंट. सो ही आपल्याला एक महत्त्वाची टर्म इथे शिकायला मिळते. ही टर्म आपण का शिकलो? कारण आपल्याला पुढे न्यूटन्स लॉ मध्ये याचा महत्त्वाचा उपयोग आहे, राईट. सो बिफोर गोइंग टू न्यूटन्स लॉ लेट अस सी व्हाट टाइप ऑफ क्वेश्चन्स बोर्ड कॅन आस्क ऑन दिस. सो बोर्ड विल आस्क व्हाट इज विस्कॉसिटी आणि ती विस्कॉसिटी
प्रॉपर्टी कशी येते, ठीक आहे. सो पर्टिक्युलरली डेफिनेशन, त्याचं युनिट अँड डायमेन्शन विल कम टू नो आफ्टर न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी. देन व्हॉट इज व्हेलॉसिटी ग्रेडियंट, व्हॉट इज युनिट ऑफ व्हेलॉसिटी ग्रेडियंट. सो हियर युनिट ऑफ व्हेलॉसिटी ग्रेडियंट विल बी मीटर पर सेकंड डिवाइडेड बाय मीटर, that is 1/second, right, which is same as that of frequency. So इथं velocity gradient चा आपल्याला डायमेन्शन्स तयार करता येतील m0 l0 t-1, राईट. सो अशा टाइपचे शॉर्ट आन्सर क्वेश्चन. मुळात फ्लुइड डायनॅमिक्स वर आपल्याला पूर्णपणे शॉर्ट आन्सर फार तर 2 मार्काचे क्वेश्चन्स तिथं असतील, राईट. सो दिस इज अबाउट velocity gradient. नाउ लेट अस अंडरस्टँड द न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी, ठीक आहे. So what Newton observed while developing the law of viscosity, that is given in Newton's law of viscosity. See, न्यूटन ने बघितलं की ज्यावेळेस एखादं फ्लुइड एखाद्या लेअर वरून स्लाइड होत असतं, फ्लो होत असतं, त्यावेळेस ऑन अकाउंट ऑफ फ्लुइड फ्रिक्शन, ऑन अकाउंट ऑफ विस्कॉसिटी एक ड्रॅग फोर्स तिथे डेव्हलप होतो. एक लेअर दुसऱ्या लेअरवर एक अपोजिट डायरेक्शननी फोर्स डेव्हलप करतो, जो फ्लोच्या विरुद्ध दिशेने असतो. त्याला ते विस्कस फोर्स किंवा ड्रॅग फोर्स असं म्हटलं, राईट. आता हा जो ड्रॅग फोर्स आहे किंवा हा जो विस्कस फोर्स आहे, न्यूटनने ऑब्झर्व केला, इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया ऑफ दॅट लेअर. देन इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द व्हेलॉसिटी ग्रेडियंट dv/dx. So combinedly what we can write, f is directly proportional to a into dv/dx. So this is Newton's law of viscosity. The viscous force or the drag force between the layer is directly proportional to area of layer and the velocity gradient. आता आपण इथे जर कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी इंट्रोड्यूस केला, लेट इट बी ईटा, देन दिस ईटा इज कॉल्ड एज कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी, कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी. सो फ्रॉम दिस वी कैन डिराइव द फॉर्मूला फॉर कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी एज ईटा इज इक्वल टू f डिवाइडेड बाय a into dv/dx. नाउ दिस इज नथिंग बट द कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी, व्हिच इज रेशियो ऑफ विस्कस फोर्स per unit area per unit velocity gradient. Now let us decide the unit of this coefficient of viscosity. See, force unit असतं न्यूटन, एरियाचं मीटर स्क्वेअर आणि velocity gradient आलेलं आपलं ते 1/second. सो SI युनिट ऑफ कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी ते काय होणार आहे, न्यूटन सेकंड डिवाइडेड बाय मीटर स्क्वेअर. आणि याचं CGS युनिट बघितलं तर डाइन सेकंड डिवाइडेड बाय सेंटीमीटर स्क्वेअर, ज्याला आपण पॉइज असं म्हणतो, ज्याला काय म्हणतो आपण पॉइज. सो फ्रॉम दिस यू कॅन ऑलवेज फाइंड आउट द डायमेन्शन्स ऑफ विस्कोसिटी. सो हियर इम्पॉर्टंट क्वेश्चन, स्टेट अँड एक्सप्लेन न्यूटन्स लॉ. उत्तर सोपं आहे. द विस्कस फोर्स और द ड्रैग फोर्स बिटवीन द लेयर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एरिया ऑफ लेयर, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वेलोसिटी ग्रेडियंट. देयरफॉर f is directly proportional to a dv/dx. Then f is equal to eta a into dv/dx. From this eta is equal to f divided by a into dv/dx, formula for viscosity. From that you can derive the new units of viscosity. So viscosity or prashna, define viscosity, state its formula, state its SI unit, state its CGS unit, then interconversion you can easily obtain, then state its dimension and all. So it is a scalar quantity. Viscosity is a scalar quantity basically. Now ह्या viscosity च्या बाबतीत एक लक्षात येईल, इथं आणखी एक प्रश्न तयार होईल, व्हॉट इज विस्कस फोर्स, 1 मार्क साठी. The force, the opposing force between the two layers of fluid because of the fluid friction, developed because of the fluid friction, is called as viscous force or drag force. आता ही जी विस्कोसिटी टर्म आहे, ह्या विस्कोसिटी टर्मवर अफेक्ट करणारा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे टेम्परेचर ऑफ फ्लुइड. सी, लिक्विडच्या बाबतीत असं लक्षात आलंय का ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस द विस्कोसिटी डिक्रीजेस. त्याचं कारण काय आहे का बिकॉज द टेम्परेचर इन्क्रीजेस दी पार्टिकल्स मूव्स अवे फ्रॉम ईच अदर, आणि त्यामुळं साहजिक कोहेसिव्ह फोर्सेस कमी होतात आणि विस्कोसिटी तिथे कमी होते. पण गॅसेसच्या बाबतीत उलट होतं. गॅसेसच्या बाबतीत ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस द गॅस मॉलिक्यूल स्टार्ट फ्लोईंग विथ मोर वेलॉसिटी, राईट. त्या अगदी जास्त प्रमाणात फ्लो व्हायला लागतात, वेलॉसिटी वाढते त्याची आणि कोलिजन्स वाढतात. परिणाम काय होतो, कोलिजन वाढतं आणि कोलिजन वाढल्यामुळे तिथे ड्रॅग फोर्स वाढतो. सो ड्रॅग फोर्स किंवा विस्कस फोर्स लिक्विडच्या बाबतीत टेम्परेचरमुळे कमी होतो आणि गॅसेसच्या बाबतीत तो टेम्परेचरमुळे वाढतो, हे लक्षात ठेवा. सो दिस इज बेसिक ऑफ फ्लुइड डायनॅमिक्स और हायड्रोडायनॅमिक्स. सो महत्त्वाच्या गोष्टी, विस्कॉसिटी, न्यूटन्स लॉ ऑफ विस्कॉसिटी, ड्रॅग फोर्स और विस्कस फोर्स, देन द टाइप्स ऑफ फ्लो, लॅमिनार फ्लो कशाला म्हणायचं, टर्ब्युलंट फ्लो कशाला म्हणायचं,
क्रिटिकल व्हेलॉसिटी कशाला म्हणायचं, रेनॉल्ड्स नंबर काय, त्याचं फिजिकल सिग्निफिकन्स काय, तर हे सिंपल क्वेश्चन्स तयार करा आणि लाईन टू लाईन पुस्तकातली थेअरी वाचा, सो दॅट MCQs कॅन बी इझिली सॉल्व. सो इथे थेरॉटिकल MCQचा चान्सेस जास्त असतो. कन्वर्जनच्या MCQसाठी यू हॅव फॉर्म्युला फॉर विस्कॉसिटी, यू हॅव फॉर्म्युला फॉर critical velocity, you have formula for Reynolds number. Now in next lecture, in next session, we'll see the next part of this chapter, that is the next laws of fluid dynamics, particularly Stokes law, then continuity equation and Bernoulli's theorem and its application. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया. थँक्यू.